नमस्कार मंडळी. आज मी आध्यात्मिक क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या काही महत्त्वाच्या शब्दांचे थोडक्यात अर्थ तुम्हाला सांगणार आहे. पहिला शब्द आहे आचमन. श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः या तीन नावाने एक एक कोळी पाणी प्यायचं आणि श्री गोविंदाय नमः या चौथ्या नावाने हातावरून सोडून द्यायचं. याला म्हणतात एक आचमन. पुढचा शब्द आहे प्राणायाम. एका नागपुडीने श्वास घ्यायचा, काही काळ रोखायचा, दुसरी नागपुडीने सोडून द्यायचा. याला म्हणतात एकदा प्राणायाम करणे. त्याच्यानंतरचा शब्द आहे संकल्प. कुठलंही कार्य धार्मिक कार्य करत असताना ते कशासाठी करताय, कोणत्या देवतेला उद्देशून करताय, त्याच्यामागचं तुमचं हेतू काय आहे हे विशद करणं म्हणजे सांगणे, उच्चारणे, याला म्हणतात संकल्प. त्याच्या पुढचा शब्द आहे नांदी श्राद्ध. कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये पितरांची कृपा प्राप्त व्हावी त्याकरिता नांदी श्राद्ध केलं जातं. आता शुभकार्याच्या अंगभूत हे नांदी श्राद्ध केलं जात असल्यामुळे इथे पिंडदान केलं जात नाही. त्याच्या पुढचा आहे शब्द जप. जप म्हणजे एखादा मंत्र अनेक वेळेला उच्चारणे, म्हणजे कमीत कमी 10 वेळा, 28 वेळेला, 108 वेळेला, 1000 वेळेला असं अनेक वेळेला पुन्हा पुन्हा उच्चारणे, त्याला जप असं म्हणतात. तप या पुढचा शब्द आहे. तप तप ह्या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे विशिष्ट हेतू ठेवून एखाद्या विशिष्ट देवतेसाठी केलेली अनेक वर्षे आराधना, त्याला देखील तप म्हणतात. आणि 12 वर्षाचा जो कालावधी आहे त्याला देखील तप हा शब्द वापरला जातो. त्याच्या पुढचा शब्द आहे प्रसाद. प्रसाद म्हटल्यानंतर एखादा खाद्यपदार्थ आपल्या समोर येतो, परंतु प्रसाद या शब्दाचा एक विशेष अर्थ आहे. यामध्ये 3 शब्द आहेत. प्र सा द. प्र म्हणजे प्रभू, सा म्हणजे साक्षात, द म्हणजे दर्शन. म्हणजे प्रसाद घेताना ज्या देवतेचा आपण प्रसाद घेतो आहोत त्या देवतेची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहणे, याला म्हणतात साक्षात प्रसाद घेणे. त्याच्या पुढचा शब्द आहे मेरूमणी. आपण जी जपाची माळ वापरतो त्याच्यामध्ये जो 108 मणी पूर्ण झाल्यानंतर म्हणा किंवा मणी सुरुवात करताना म्हणा, जो मोठा मणी एक वेगळा दिलेला असतो त्याला मेरूमणी असं म्हणतात. त्याचा शब्द आहे गोधूम. गोधूम म्हणजे गव्हाचा रवा. विशेषतः सत्याच्या पूजेला जो आपण प्रसाद अर्पण करतो तेव्हा गोधूम चूर्ण नैवेद्यम असा उच्चार केला जातो. त्यानंतरचा शब्द आहे पंचायतन. पंचायतन म्हणजे 5 देवतांचा समूह. विशेषतः त्यातली प्रमुख देवता जी असेल त्या देवतेच्या नावाने जर शंकर असतील तर त्याला शिवपंचायतन असं म्हणतात, जर विष्णू असतील तर त्याला विष्णू पंचायतन असं म्हणतात. प्रत्येक पंचायतनामध्ये देवता वेगवेगळ्या आहेत. तुमची कुलदेवता जी असेल ते पंचायतन विशेषतः पूजेमध्ये असावं, आपल्या नित्य देवघरातील पूजेमध्ये असं सांगितलेलं आहे शास्त्रकारांनी. पुढचा शब्द आहे पंचखाद्य. पंचखाद्य म्हणजे ख ह्या शब्दावरनं सुरुवात होणारे 5 पदार्थ. उदाहरणार्थ खोबरं, खारीक, खडीसाखर, खसखस आणि खजूर. त्याच्यानंतर शब्द आहे पंचामृत. दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टींच्या संयोगाने जे तीर्थ तयार होतं त्याला पंचामृत असं म्हणतात. आणि त्याचा देवाला अभिषेक केल्यानंतर त्याचं तीर्थामध्ये रूपांतर होतं, त्याला पंचामृत हा शब्द अभिप्रेत आहे. त्यानंतर पंचगव्य. गायीपासून उत्पन्न होणारे 5 पदार्थ. गव्य म्हणजे गाय, पंच म्हणजे 5. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, गाईच्या दुधापासून बनवलेलं दही, गाईच्या दुधाच्या दह्यापासून बनवलेलं तूप, असं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण 5 पदार्थ याला म्हणतात पंचगव्य. या पुढील व्हिडिओ लवकरच. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.